अपंगाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यांचे विवाह जमवून देणं, वैद्यकीय शिबिर घेणं, अपंगाच्या रोजगाराची व्यवस्था करणं, अपंगासाठी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करणं, त्याच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून त्याच्या कलाला वाव देणं, शासकीय योजना ज्या आहेत या योजनेची माहिती देऊन त्यांना ते घेण्यासाठी प्रवृत्त करणं आणि गरजू अपंग इतर जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी तऱ्हेतऱ्हेच्या माध्यमातून कार्य करणं, हे जे कार्य आहे ते खरोखर हे सरकारचं समाजाचंही कार्य आहे. परंतु एक अपंग मुली संस्था स्थापून त्यांनी हे मोठं सामाजिक कार्य पुढे नेण्याचे प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. चांगल्या पद्धतीने कार्य चालू आहे. संस्था त्यांनी 2000 मध्ये संस्था स्थापन झाली, परंतु खरं कार्य 2002 मधून सुरू झालं आणि मला वाटतं शेकडो अपंगांना त्यांनी मदत केलेली आहे. थोडासा स्वार्थ आपण कमी केला, दोन्ही बाजूंनी कमी केला तर कुठं भांडणे होणार नाही. म्हणून जो स्वार्थ आपल्याला सगळ्या याच्यात ही जी माया आहे ती माया आपल्याला या सगळ्या गोष्टी करवत असते. त्यामुळे जेव्हा त्यागाची भावना आपल्या मनात येते, जेव्हा आपण काहीतरी देण्याची भाषा करतो, ते घेण्याची भाषा कधी मनात विचार सुद्धा येणार नाही. आणि त्यामुळे हे जे चांगले संस्कार पूर्वजांनी सगळं काही आपल्याला दिलं आहे, सगळे विचार आहेत, वेद आहेत, उपनिषद आहेत, ग्रंथ आहेत, संतांनी सगळ्या संतांनी सगळ्या धर्माच्या संतांनी तेच सांगितलेलं आहे. त्याचा आपण अनुकरण करतो का? नाही करत आहोत. त्यामुळे आज ही समाजाची स्थिती अशी झालेली आहे. परमेश्वराने आम्हाला सगळं काही दिलंय, सुनीलजींना दृष्टी दिली नाही, पण तरी असताना ते ज्या पद्धतीने काम करतायत आमच्या समोर तो आदर्श असं मला वाटतं. त्यामुळे त्याचा विचार करून आम्ही सर्वांनी अपंगाच्या संदर्भात, समाजाच्या संदर्भात, सगळ्या याच्यात तर मी काहीतरी योगदान देणार ही भावना जर जोपासली तर आमच्यात असलेले सर्व दुर्गुण जे आहेत ते निश्चितपणे हळूहळू कमी होत जाईल. आणि जे काय परमेश्वराने जे काय आम्हाला सांगितलंय, संतांनी जे काय सांगितलंय त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपण जर पुढे गेलो तर खरंच सुख, खरी शांती सगळं काही आपल्याला मिळू शकेल. हे मला वाटतं, मला त्याचं काही परत सांगण्याची गरज नाही.